जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या एका नव्या आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपण आजचा जो व्हिडिओ आहे तो अलाइट मोशनवरती करणार आहोत। आणि मित्रांनो, अलाइट मोशनचे जे नवीन अपडेट आहे त्याच्यामध्ये बिटमार्क कशा प्रकारे तयार करायचा तर हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे। तर व्हिडिओ जो आहे तो पूर्ण शेवटपर्यंत बघा। तर आपण इथे आपलं अलाइट मोशन ॲप जे आहे ते इथे ओपन केलेलं आहे आणि मी इथून एक जे प्लसच्या आयकॉनवर टच करून एक प्रोजेक्ट इथे क्रिएट करतो। ओके, प्रोजेक्ट क्रिएट केल्यानंतर मित्रांनो, या प्लसच्या आयकॉनला टॅप करून आपण एक वेळ एक ऑडिओ घेऊया, सॉन्ग घेऊया। ओके, तर आपण हे सॉन्ग घेतलेलं आहे। तर सॉन्ग घेतल्यानंतर मित्रांनो, एक बघू शकता आपल्याला बिटमार्क जो आहे तो कशा प्रकारे तयार करायचा तर तुम्हाला एक वेळ सांगून देतो। आपण एक वेळ हे ऐकून घेऊया सॉन्ग। माहौल कुछ इस तरह हो रखा है, शेर खामोश बैठे हैं और कुत्तों ने शोर मचा रखा है। ओके, तर मित्रांनो, आता तुम्हाला बिटमार्क तयार करण्यासाठी बघू शकता इथे जे टायमिंगचं ऑप्शन आहे, या टायमिंगच्या ऑप्शनवरती तुम्हाला टच करायचं आहे। अगोदर तुम्हाला इथे ऑप्शन येत होता या साईडला, पण आता तिथे झूम इन झूम आउटचं वगैरे सगळे ऑप्शन येत आहेत, बट आपलं जे बिटमार्कचं ऑप्शन आहे ते इथे नाही आहेत। तर चला, आपल्याला तुम्हाला जो बिटमार्क आहे मी एक वेळ इथे तयार करून दाखवतो। और कुत्तों ने शोर मचा रखा है। ओके, तर मित्रांनो बघू शकता आपले सगळे जे बिटमार्क आहेत ते इथे तयार झालेले आहेत। ओके, तर सिम्पली तुम्हाला काही नाही करायचं, बिटमार्क तयार करण्यासाठी टायमिंगच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे। तर बघू शकता इथे आपली बिटमार्क ही तयार झालेली आहेत। ओके, तर तुम्ही बिटमार्क अशा प्रकारे तयार करू शकता। हेच बिटमार्क आपण तयार करून एक्सपोर्टसुद्धा करू शकता। ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच होतं। भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये। उद्या आपला व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, त्यामुळे सर्वांनी बघा। आणि आता तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही आपले जे आहे ते डेली बघत चला। तर चला मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र।